मित्रांनो, गणित भाग 2 मध्ये प्रकरण क्रमांक 3 लेक्चर क्रमांक 9 मध्ये आज आपण लंब दुभाजकाचे प्रमेय आणि कोन दुभाजकाचे प्रमेय अभ्यासणार आहोत. पहा, लंब दुभाजकाचे प्रमेय भाग 1 काय आहे? रेषाखंडाच्या लंब दुभाजकावरील प्रत्येक बिंदू हा त्या रेषाखंडाच्या अंत्यबिंदूपासून समान अंतरावरती असतो. पहा, एक रेषा इथं रेषा L दिसते तुम्हाला. ही L रेषा ही रेख AB ची लंब दुभाजक आहे. AB काय आहे? रेषाखंड आहे आणि या रेषाखंडावरती L काय आहे? रेषा L ही लंब दुभाजक रेषा आहे आणि ती रेख AB ला M बिंदू मध्ये छेदत आहे. हा झाला आपला पक्ष. तर आपल्याला साध्य काय करायचंय पहा, लेंथ PA हा जो काही लेंथ P आहे बरोबर लेंथ PB. याचा अर्थ काय आहे? तर या लंब दुभाजकावरील प्रत्येक बिंदू या लंब दुभाजकावरती म्हणजे L रेषेवरती P हा बिंदू आहे. लक्षात, बिंदू P हा रेषा L वरील कोणताही एक बिंदू आहे. मग आता पहा, प्रत्येक बिंदू लंब दुभाजकावरचा प्रत्येक बिंदू हा कसा असतो? तर रेषाखंडाच्या अंत्यबिंदूपासून समान अंतरावरती असतो. इतर रेषाखंड AB आहे. रेषाखंड AB चे अंत्यबिंदू कोणते आहेत? इकडच्या साईडचा A हा अंत्यबिंदू आहे आणि इकडच्या साईडचा कोणता अंत्यबिंदू आहे? B हा अंत्यबिंदू आहे. आलं लक्षात? म्हणजे A हे अंत्यबिंदू पासून आणि B या अंत्यबिंदू पासून या लंब रेषेवरती कोणताही बिंदू असू देत, मग P असू देत, असे कितीतरी असंख्य बिंदू आहेत. प्रत्येक बिंदू हा कसा असतो? तर या अंत्यबिंदू पासून समान असतो. समजा आपण एक P बिंदू घेतला म्हणजे ही जी काही रेख P आहे तेवढीच रेख काय असणार आहे? PB असणार आहे. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. याचं उपयोजन परीक्षेला विचारलं जातं, म्हणजे यावरती आधारित प्रश्न आपल्याला उदाहरणं सोडवायचे आहेत. पहा, यासाठी आपल्याला साध्य करण्यासाठी आपल्याला रचना काढावी लागलेली आहे. रेख AP आणि रेख PB काय केलं आपण? जोडून घेतलेले आहेत, काढलेले आहेत. आता त्यामुळे काय झालं पहा, इथं दोन काटकोन त्रिकोण तयार झालेले आहेत. पहिला त्रिकोण PMA आणि दुसरा त्रिकोण PMB. आता या दोन त्रिकोणामध्ये आपल्याला कोणते घटक एकरूप दाखवता येतील ते दाखवूयात. पहिली तर महत्वाची बाब पहा, रेख PM एकरूप रेख PM, कारण दोन्ही मध्ये रेख PM आहे म्हणजे ही झाली त्यांची सामायिक बाजू. त्यानंतर कोण PMA एकरूप रेख PMB, कारण प्रत्येकी कसे आहेत? तर ते 90 अंशाचे आहेत. त्यानंतर रेख AM एकरूप रेख रेख AM एकरूप रेख MB. का? कारण M हा त्यांचा काय आहे? तर मध्यबिंदू आहे. मग आता हे दोन त्रिकोण म्हणजे कोणते त्रिकोण? PMA आणि PMB हे दोन त्रिकोण एकरूप आहेत. कोणत्या कसोटीनुसार? पहा, इथं बाजू आहे, इथं कोण आहे, परत इथं बाजू आली म्हणजे बा कसोटीनुसार हे दोन त्रिकोण एकरूप आहेत. त्यानंतर पहा, आता आपण असंही म्हणू शकतो की रेख PA, आता हे दोन त्रिकोण एकरूप दाखवल्यानंतर रेख PA एकरूप रेख PB. का? कारण ह्या एकरूप त्रिकोणाच्या काय आहेत? तर संगत भुजा आहेत. काय आहेत त्या एकरूप त्रिकोणाच्या? संगत भुजा. म्हणजेच आपण ते सिद्ध केलं की यावरून रेषाखंडाच्या लंब दुभाजकावरील प्रत्येक बिंदू हा त्याच्या अंत्यबिंदू पासून कसा असतो? तर समान अंतरावरती असतो. ठीक आहे. त्यानंतर कोन दुभाजकाचे प्रमेय आपल्याला शिकायचं आहे. पहा, कोन दुभाजकावरील प्रत्येक बिंदू हा त्या कोनाच्या भुजांपासून समदूर असतो. समदूर म्हणजे सारख्या अंतरावरती. पहा, समजा त्रिकोण इथं दिसतोय तुम्हाला किरण QS. पहा, आता आकृतीमध्ये किरण QS दिसला, हा मिडलचा किरण QS हा कोन PQR चा काय आहे? तर दुभाजक आहे दुभाजक. त्यानंतर दुसरा काय आहे? पहा, AB लंब बाजू PQ आहे आणि AC लंब बाजू QR आहे. लक्षात, हे झालं आपलं पक्ष कोन दुभाजकावरील. कोन दुभाजक म्हणजे काय? लक्षात आलं तुमच्या? कोन PQR चा किरण QS हा दुभाजक आहे. ठीक आहे. आता या कोन दुभाजकावरील प्रत्येक बिंदू, या कोन दुभाजकावर जर तुम्ही पाहिलं तर आपण या कोन दुभाजकावरती म्हणजे किरण QS वरती A बिंदू घेतलेला आहे. मग A च्या ऐवजी तुम्ही अशा असंख्य बिंदू आहेत, अनेक बिंदू आहेत ह्या किरण QS वरती, बरोबर आहे. तर आपण एक बिंदू घेतलेला आहे A. तर हा बिंदू कसा असतो? हा त्या कोनाच्या भुजांपासून समदूर असतो. हा त्या कोनांच्या भुजांपासून समदूर असतो. आता या कोनाच्या भुजा कोणत्या आहेत? PQ आहे आणि QR आहे. आलं लक्षात? तर या भुजांपासून समदूर असतो म्हणजे जेवढं BA आहे तेवढंच काय असणार आहे? AC आहे. म्हणजे हेच आपल्याला सिद्ध करायचंय, AB एकरूप रेख AC. आता
पहा आता हे जोडून घेतलं आपण, AB ला AC जोडलं तर आपल्याला इथं परत दोन काटकोन त्रिकोण तयार झाला, त्रिकोण ABQ आणि त्रिकोण ACQ. या दोन काटकोन त्रिकोणामध्ये जे सारखे घटक आहेत ते सांगूयात, आपण दाखवूयात काय आहे. तर कोण ABQ एकरूप कोण ACQ. का तर प्रत्येकी 90 अंश. आता तुम्हाला सिद्धता लिहायला आली पाहिजे, बऱ्याच सिद्धता आपण पाहिलेल्या आहेत आणि सगळ्या सेम सेमच आहेत. पहा का कोण B आणि कोण C कसे आहेत तर एकरूप आहेत, कारण ते प्रत्येकी 90 अंश आहेत. अजून काय एकरूप दाखवता येईल पहा आपल्याला, कोण AQB एकरूप कोण AQC. का तर पक्ष दिलेला आहे त्यांनी आपल्याला. पक्ष म्हणजे काय तर कोण PQR चा QS हा दुभाजक आहे. दुभाजक म्हणजे या दुभाजकामुळे या कोणाचे दोन समान छोट्या दोन कोणांमध्ये रूपांतर झालेलं आहे. म्हणून आपण असं लिहू शकतो कोण PQS एकरूप कोण RQS, कारण पक्ष. आलं लक्षात. त्यानंतर आता कोण BAQ एकरूप कोण CAQ. का कारण हा उरलेला कोण आहे. कसे आहेत ते उरलेला कोण आहे. पण आता हा उरलेला कोण म्हणजे काय पहा, आता ही जी काही QA आहे ही आपण असं लिहू शकतो की रेख QA एकरूप रेख QA. बरोबर आहे. म्हणजेच हे दोन त्रिकोण कसे होणार आहेत. आता हा जो हे QA एकरूप QA दाखवण्याची गरजच नाहीये आपल्याला. का नाही, कारण हे दोन त्रिकोण ऑलरेडी कोणत्या कसोटीनुसार एकरूप होतात तुमच्या लक्षात आलं असेल. हा 90 अंशाचा कोण आहे, 90 अंशाचा कोण आहे. याचा अर्थ हे कर्णभुजा कसोटीनुसार हे दोन कोण काय असणार आहेत, त्रिकोण एकरूपच असणार आहेत. म्हणून हा उरलेला कोण काय आहे तर कोण BAQ एकरूप कोण कोणता होणार आहे CAQ. कोण BAQ एकरूप कोण CAQ. ठीक आहे. आता पहा खाली कोण ABQ. आता त्रिकोण ABQ आणि त्रिकोण ACQ मध्ये पहा, यामध्ये BAQ एकरूप CAQ आहे, BAQ एकरूप CAQ आहे. तसेच QA एकरूप QA, मगाशी मी सांगितलं QA एकरूप QA म्हणजे ही सामायिक भुजा आहे. तसेच AQB एकरूप काय असणार आहे AQC, कारण पक्ष आहे. म्हणजेच कोणती कसोटी होणार आहे पहा, इथं को नंतर इथं बाजू को कसोटीनुसार हे दोन त्रिकोण काय होणार आहेत एकरूप होणार आहेत. आलं लक्षात. ठीक आहे. आता त्यानंतर पहा, आता हे काय लिहिलेलं आहे, रेख AB एकरूप रेख AC. आता रेख हा AB एकरूप रेख AC. का सिंपल आहे, तर या एकरूप त्रिकोणाच्या ह्या काय आहेत तर संगत भुजा आहेत. म्हणजेच A हा बिंदू B पासून म्हणजेच बाजू QP पासून आणि बाजू QR पासून कसा आहे समदूर म्हणजे सारख्या अंतरावरती आहे. त्यानंतर पुढचा याच्यातलाच भाग 2 आहे पहा. काय आहे कोण दुभाजकाच्या प्रमेयचा भाग 2. कोणाच्या भुजापासून समान अंतरावर असणारा कोणताही बिंदू त्या कोणाच्या दुभाजकावरती असतो. हेच उलट आहे बघा. शेवटी कोणाच्या दुभाजकापासून समान अंतरावरती असणारा बिंदू कोणता आहे, इथं A बिंदू आहे. असणारा कोणताही बिंदू त्या कोणाच्या दुभाजकावरती आहे. म्हणजे आपल्याला सांगितले की हे AB एकरूप रेख AC आहे. पक्षामध्ये सांगितले AB एकरूप रेख AC आहे. आता सिद्ध काय करायचं आहे तर QS या किरणावरती बिंदू A आहे. QS या किरणावरती बिंदू A आहे. म्हणजे किरण QA हा त्रिकोण PQR चा काय आहे दुभाजक आहे. हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. आणि पक्षामध्ये काय येणार आहे तर कोण PQR च्या अंतर्भागात A हा असा बिंदू आहे की AB लंब रेख PQ आणि AC लंब रेख QR आहे. तसेच रेख AB एकरूप रेख AC आहे. पहा आता याची सिद्धता कशी लिहिली आहे. रेख AB लंब रेख PQ आहे, रेख AC लंब रेख QR आहे, कारण पक्ष आहे. मग आता या दोन त्रिकोणामध्ये त्रिकोण AQB आणि त्रिकोण AQC हे दोन त्रिकोण काटकोन त्रिकोण आहेत. आता यावरील काटकोन त्रिकोणामध्ये कर्ण QA एकरूप कर्ण QA, कारण या सामायिक भुजा आहेत. बरोबर आहे. तसेच काय सांगितलेलं आहे पहा अजून पक्षामध्ये AB एकरूप रेख AC, AB एकरूप रेख AC, कारण कसे आहेत ते पक्षामध्ये ऑलरेडी दिलेलं आहे. बरोबर आहे. शिवाय QA एकरूप QA म्हणजे सामायिक भुजा सांगितले. BA एकरूपला AC पक्ष दिलेला आहे. म्हणजेच पहा काटकोन कर्ण एकरूप आहेत, 90 अंशाचे कोण पण एकरूप आहेत. याचा अर्थ इथं कर्णभुजा कसोटीनुसार हे दोन त्रिकोण काय आहेत तर एकरूप आहेत.
आणि मग आपण उरलेले घटक लिहू शकतो. कोन ए क्यू बी, ए क्यू बी एकरूप कोन ए क्यू सी, म्हणजे क्यू क्यू कोन एकरूप आहेत कारण एकरूप त्रिकोणाचे संगत कोन आहेत. आणि म्हणून आपण लिहू शकतो की क्यू ए, लक्षात आलं की कोन ए क्यू बी म्हणजे हा कोन क्यू ए क्यू बी आणि हा खालचा कोन ए क्यू सी, हे दोन्ही कोन कसे आहेत? एकरूप आहेत. एकरूप आहेत याचाच अर्थ कोन पी क्यू आर हा जो मोठा आहे, या कोन पी क्यू आर चा किरण क्यू एस हा काय आहे? तर दुभाजक आहे. आलं लक्षात? या पद्धतीने आपण ही सिद्धता लिहू शकतो. ठीक आहे, व्यवस्थित व्हिडिओ 2-3 वेळा पहा आणि या प्रमेयांचा व्यवस्थितपणे अभ्यास करा.